मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग. तर आज मस्त आहे गुरुवार आणि आज शिव घरी आहे. ते सगळं हे साहित्य त्याचं घेऊन घरी जायचे, तर मग तिथून ऑफिसला जायचं. आज निघून बसलेलो आहे मी, कारण की आपला कालचा ब्लॉग मी आज सकाळ सकाळ एडिट केला आहे. आणि आता मस्तपैकी नाश्ता आहे तो करणार आहे आणि ऑफिसला जाणार आहे. पाऊस ऑफिसला जाताना कमी होतो आणि ऑफिसला गेल्यावर काय जो जोर पकडतो, एक नंबर. तर इकडं बनवलाय मस्तपैकी असा चॉकलेटी कलरचा शिरा. काय बोलते, काय ग, ड्रायफ्रुट्स टाकले नाहीत? तर ड्रायफ्रुट्स आमच्या पिलूने संपवले, फक्त काजू आहेत. फक्त काजू काजू उरले. निवडून काढतो. ते पण शोधून शोधून काढलेत आम्ही काजू. पप्पाने त्या दिवशी थोडे आणलेले, आपल्या ह्याच्यासाठी आणलेले ना, बटर चिकन साठी. तर मस्तपैकी असा शिरा खाऊया आणि ऑफिसला जाऊया, आणि ऑफिसवरनं आलं भेटूया. हा, एक नंबर. तर चलो भेटू ऑफिसवर नाही. आपण बनवणार आहोत पावभाजी मस्तपैकी. तर आपण आधी हे बटाटे सगळे उकडून घेणार आहोत. किती शिट्ट्या करायच्या? 3 ना? तर ह्याच्या 3 शिट्ट्या आपण करून घेऊ. त्यानंतर आपण भाज्या वगैरे कुकरला लावू. आपले इथे बटाटे शिजून झालेत. आता आपण भाज्या कट करून घेतल्यात, ते आपण शिजून घेऊया. आपली भाजी शिजून झाले. इकडे बटाटे पण सोलून घेतलेत. बटाट्यांना आणि भाजीला मॅश करून घेऊयात आपण. पाऊस लागते म्हणून आम्ही बनवतोय पावभाजी एकदम चटपटी. हे बघा, कांदा टाकला सोलटायला. आता ही लसूण आहे, तुम्ही घेणार आहे कितीने बारीक करून. लाल होईपर्यंत करायचं ना. ते लाल होती चांगला. आणि बघा, शिमला मिरची आता पावसातून एवढी शिरली, छोटी छोटी 3 घेतलेत. टमाटर ठेवले चिरून, त्याची ग्रेव्ही करून घेणार. इकडे हे मॅच करून ठेवलंय पावभाजीचं. त्याच्यात काय काय आहे? ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या दाखवल्यात आम्ही. दाखवलंय हो ना? हो दाखवले. तर आता कांदा जरा लालसर होईपर्यंत भाजून घेणार. आणि ह्याच्यामध्ये भोपळा पण टाकलाय, कारण की आम्ही भोपळा खात नाही. मग त्या मी पावभाजीच्या निमित्ताने पावभाजीमध्ये टाकते. त्या निमित्ताने तरी आपल्याला खायला मिळतं म्हणून. हे गरम होऊ दे, नंतर भेटूया. की ह्याच्यामध्ये काय टाकतं ना अजून? नंतर भेटूया. नाही, लसूण मी टाकते ना किसून अशी. काय बनवूया त्याची प्युरी बारीक करून घेऊया. बघ, मसाला घालणार त्याच्यामध्ये. एव्हरेस्ट पावभाजी मसाला आणि मग मसाला, अमूल बटर. लसूण मी दाखवली ती बारीक करून घेतली आणि आता ती आपण ह्याच्यामध्ये घालू. ते मोबाईल बाजूला, मोबाईलवर वाफ आली, वाफ. थोडस बटर टाकूया. कांदा जरा असं गरम झालाय आणि लसूण पण झाले गरम, आणि ह्याच्यामध्ये जात आहे अमूल बटर. एकदम मक्खन. चीज पण आहे, नंतर आपण चीज थोडस टाकून येतं, हेवी होईल. उद्या कामाला जायचंय परत. बटर एकदम लगेच हे होऊन जाईल बटर. आता झालंय. कांद्याचा कलर हलकासा चेंज झालाय. आता शिमला मिरची मी घेतली होती चिरून बारीक, ती टाकूया. ते पण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया. मीडियम गॅस, मीडियम गॅसवर. आता ह्याला 1-2 मिनिटं शिजू दे. नंतर मग टोमॅटोची प्युरी बनवली घेऊन घेतलेली आहे, एकदम अशी सूप टाईप. ते जरासं 5-1 मिनिटं ना शिजलं की मिक्स करू आपण. शिजले आता. मोठ्याने बोल जरा. हे बघा, हे शिमला मिरची कांदा छान असं पोलटले. आता ही प्युरी टाकूया. वा, पावभाजीची आपला रेसिपी नाही टाकली. काय टाकली आज होते टाकूया.
आता हे छान असं याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. हा बघा, आपण टाकूया पावभाजी मसाला. त्याच्या आधी कुठला टाकलायस? त्याच्या आधी या काश्मीरी लाल टाकलाय. काश्मीरी लाल थोडासा मिरची टाकायचं. टाकलंय, थोडस मम्मी टाकायचं. विसरली, पाऊस आला आमच्याकडे. पाऊस आला म्हणून. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, होय जास्त नको हा, टाकू. बस. आणि मग टाकायचंय नाही झालंय टाकलं. पावभाजी झालाय. झालंय तो पण पावभाजी झालाय का? टाकलाय मगाशी, हा. पण तो कमी टाकला. बर तर आता मम्मी आमची विसरली, कारण की तिकडे बाहेर पाऊस आला. मी हे प्लास्टिक लावायला आमच्या गेलो. छोट्या पिल्लूसाठी हो. थोडस टाकूया. पिल्लूसाठी वेगळ्या कडेच बनते गाईस. तिखट नाही खात ना म्हणून त्याचा डायलॉग आहे म्हणून. प्लास्टिक लावायला गेलो आणि मम्मी थोडी विसरली आणि इकडे गॅस चालू होता ना. तर मस्तपैकी असे एकदम स्मॅश एकदम असं मिक्स करून घ्यायचे. इकडे पण होतंय ना, ते इकडे मला चटका लागायचा आता. तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. मी दाखवणार तुम्हाला. आता गाई पाठून पावसाचा आवाज पण येणार आहे भरपूर. धबधबा आहे आमच्या पाठी तिकडे. कसं पडतंय पाणी बघा, पटापटा. थोडीशी हळद घालूया, नॉर्मल एकदम कलर येण्यासाठी. 2 पावभाजी बनतात गाईस. 2 पावभाजी थोडीशी टाकली एकदम थोडी. एकदम थोडी. पिल्लूसाठी आणि सर्वांसाठी. त्यांनी सांगितलं मला ही नको, हीच पाहिजे. मग नाही, ती जास्त तिखट आहे ना, कारण की आपल्याला जास्त गोड असे आवडणार नाही, त्याच्यासाठी ही केली आहे. गोडीच पावभाजी, तिखट पावभाजी, सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, हे आता आपण मॅश करून ठेवलं होतं ना, हे पिल्लूसाठी पहिला घेते. याच्यामध्ये जाणार हा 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 भाई. वा, छान असं कलर येईल आता. इकडे मी पण करत होता. पिल्लू तुझ्यासाठी मी बनवतोय बघ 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 बघ. ही थोडी लालसर होईल, ही थोडी लाल कमी होईल, कारण की ह्याच्यात तिखट कमी आहे. ओनली पावभाजी मसाला. आता मीठ घालून घेऊया. चला, तर मीठ आलंय चवीनुसार. त्याच्यामध्ये पण हा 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 वा. बाहेर पडतोय पाऊस आणि घरात पावभाजी. यावा. आम्ही 2 जण बनलोय खूप. हे बघा, इकडे मी, इकडे मम्मी. या हे बघा. वा, मस्त कलर आले. वा, हॉटेलपेक्षा एकदम भारी, उत्कृष्ट दर्जाची. इथं लहान मुलांसाठी पण आहे बघा. झाली ना? झाली गाईच. बनवली मी पावभाजी. हे बघा, झाली. आता हे पण झाले रेडी. सगळं मटेरियल घालून झाले त्याच्यामध्ये. आता जेवताना थोडं पाहिजे तर बटर नाही, चीज घालूया. आणि अजून ह्याच्यावरती बटर घालणार आहे मी, पण जेवताना पण चीज पण घालूया. म्हणजे थोडं कोथिंबीर नाही, कोथिंबीर पण घालायची. मग ते पण दाखवूया. ते पण दाखवूया नंतर ना. हे सगळं रेडी झाले. आता थोडं ह्याला 2-4 मिनिटं थोडं शिजू दे, एकजीव होऊ दे, मग आपण दाखवूया कोथिंबीर घालताना. स्लो गॅसवर 5-1 मिनिटं ठेवायचंय. ठीक आहे, नंतर आपण भेटूया परत. मित्रांनो, मम्मीने मला दिलेले टेस्ट बघायला. ही बघा, गरम गरम अशी भाजी दिलेली मम्मीने टेस्ट करायला. तर आता मी खाणार, बघणार कशी लागते. मीठ, चटणी, मसाला सगळं व्यवस्थित आहे का बघणार, आणि मम्मीला इकडे ओके देणार. तर आता आम्ही बसून खातो आणि नंतर आपण भेटू. गरम आहे, नंतर बघूया. थांबा जरा, खाऊ द्या मला. थांबा, आता ऑनलाईन तुम्हाला सांगता रिव्ह्यू देतो. थांबा, परफेक्ट झाले की नाही. एका घासत नाही समजत. बरोबर.
घालू मीठ वगैरे काय पावभाजी मसाला मीठ थोडस मीठ पाहिजे. पाहिजे. थोडस मीठ पाहिजे. नाही बटर चीज असतं ना म्हणून कमी. नाही येणार ना अजून बटर. मग राहू दे. घालू. बटर चीज बटर मध्ये असणार मीठ. हा बटर चीज मध्ये मीठ बटर मध्ये मीठ असणार काहीच नको. टाकतो. बरोबर होईल मग. परफेक्ट झाले. टेस्टला पावभाजी मसाला हवा. नाही मसाला परफेक्ट आहे. मसाला काहीच नको. नंतर भेटू. अजून बटर टाकायचं त्यात. तर मित्रांनो भाजी अशी मस्तपैकी आहे बघा. उकळी आली भाजीला. बुडबुडे. भाजी झाली रेडी. आता आपण वरतून थोडस अजून बटर घालूया. हा भाई याच्यानंतर पण टेस्टला भेटली पाहिजे होती ना. देईल. आणि आता कोथिंबीर. वा हे आली आपली डिझाईन. वा चला एक नंबर. आता गॅस करूया बंद. आणि बसूया जेवायला. मित्रांनो आज बनले मस्तपैकी पावभाजी. पावभाजी रेसिपी मम्मी आणि ऋतूने दाखवले तुम्हाला. तर काहीतरी वेगळे करायचा प्रयत्न. तर माझंच व्हॉइस ऐकून तुम्ही कंटाळले असणार. तर हाच आयडियाच आहे. तर छान झाली पावभाजी. आणि शॉर्ट्स बघा. मग शॉर्ट्स पण एक एडिट आणि बनवायचं चाललंय प्रयत्न. तर उद्या बनवलं तरी होईल तो. तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि पावभाजी एक नंबर झाली. ती कडक एकदम मस्त. घरी पण बनवा ट्राय करा. आणि वरून चीज पण टाकू शकता. आम्ही टाकलं नाही विसरलो आम्ही. तर तुम्ही पण टाकू शकता. तर छान झाली पावभाजी. मस्त झाली. तुम्ही बनवा. आणि कसं वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि इंस्टा आणि फेसबुकला पण आपल्याला फॉलो करायला विसरू नका. तर भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.